प्रिय कवितेस, तू प्रचंड आवडतेस मला. इतकी की माझ्या स्तब्ध चेहऱ्यामागे मन, चित्त, स्मृतिपटलावर तू रेंगाळत राहतेस नेहमीच. कधी माऊलीची ओवी, तुकोबांचा अभंग, तर कधी समर्थ रामदासाचा श्लोक बनून. पाडगावकरांची कविता बनवून हसवतेस पोटभर आणि कधी त्यांच्याच लेखणीतून प्रगट होऊन जगण्यावर प्रेम करायला शिकवतेस. या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम कराव्या म्हणत. कधी पुन्हा पुन्हा प्रेमात पडतेस गुलजारांच्या शायरीद्वारे आणि जीवनाचे सत्य सांगतेस कबीरांच्या दोह्यामधून आणि साक्षात परब्रह्माच्या मुखातून निघालेल्या गीतेतून. तुला सुंदरता लाभलीये ती कुसुमाग्रज, केशवसूत, इंदिरा संत यांसारख्या दिग्गजांकडून. साध्या सोप्या शब्दात तुला सजवलंय बहिणाबाई, शांता शेळके यांनी आणि तुझी गूढता दर्शवलीये ग्रेसांनी. तू मला आवडलीस ती मी तुला पाहिलेल्या तुझ्या प्रत्येक रूपात. भटांच्या गजलेत, एकनाथांच्या भारुडात, शाहिरांच्या पोवाड्यात, गदिमांच्या गीत रामायणात आणि कवीच्या विडंबनेत सुद्धा. तुला न्याहाळताना कधी तू इतकी माझी झालीस कळालंच नाही आणि नकळत तू जन्म दिलास माझ्यातल्या कवीला माझी कविता बनून. कविते तू अशीच साथ कर सदैव, कारण तुला ठाऊक आहेत नवरंग आणि तू फुलवतेस त्या रंगांना तुझ्यातल्या भावनेने. विचार मार्गावर भटकलो तर विचार करायला विवश कर. निखळ हसव विनोदी कवितेतून आणि जर कधी खचलो आयुष्यात तर कुसुमाग्रजांच्या शब्दातून फक्त लढ म्हण. तुझाच एक कवी.